हॅलो डिअर स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 11वीची ॲडमिशन प्रक्रियेसंबंधित तुमच्या ज्या काही शंका असतील, तुम्हाला कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागत असेल तर त्या सगळ्या समस्यांवरचं पूर्णपणे निराकरण कशा पद्धतीनं करायचं आहे, कोणत्या स्टेप्सनं हा फॉर्म भरायचा आहे, तुमची ॲडमिशनची प्रक्रिया किती टप्प्यांमध्ये होणार आहे, प्रत्येक टप्प्यामध्ये तुम्हाला काय प्रक्रिया करायच्या आहेत, काय स्टेप्स फॉलो करायचे आहेत, ही सगळी डिटेल इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो तुमचा खूप जास्त वेळ घेत नाहीत, बघूयात आपली 11वीची ॲडमिशन प्रक्रिया कशी होणार आहे याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन. स्टुडंट्स, इथे शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांच्याकडून आलेलं हे परिपत्रक आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी इयत्ता 11वीची ऑनलाईन प्रवेश परीक्षा कशा पद्धतीनं होणार आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. ह्या पूर्ण माहिती तुम्हाला सांगण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मला इथं सांगायची आहे की हे जे परिपत्रक आहे ते कुणासाठी आहे, तर जे स्टुडंट्स मुंबई, त्यानंतर पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, अमरावती, नागपूर ह्या महापालिकांच्या क्षेत्रामध्ये जे येतात त्यांच्यासाठीचं हे परिपत्रक आहे. मग बाकीच्या स्टुडंट्सनी काय करायचं आहे, तर त्या स्टुडंट्सनी ते लोकल कॉलेजेस जे आहेत त्यांची जी काही क्रायटेरिया असेल त्या पद्धतीनं त्यांचे ॲडमिशन्स होणार आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे हे सपोज तुम्ही सातारा किंवा सांगली, कोल्हापूर ह्या भागामध्ये असाल तर हे जे 11वीचं ॲडमिशन आहे त्याची जी प्रक्रिया आहे ही तुमच्यासाठी नाही आहे, ही फक्त कुणासाठी आहे. आय रिपीट की ही प्रवेश परीक्षा फक्त मुंबई महानगर, पिंपरी चिंचवड, नाशिक, अमरावती, नागपूर महानगरपालिका ह्या क्षेत्रामध्ये जे कॉलेजेस येतात त्यांच्यासाठीच आहे. आता त्या स्टुडंट्सनी काय करायचं आहे ते बघूयात. तर तुमची जी ॲक्च्युअल प्रवेश परीक्षा आहे ती अर्ज भरण्याची जी सुरुवात आहे ती 16 ऑगस्टपासून होणार आहे. परंतु गेल्या वेळेस जो काही बराचसा फॉर्मशी रिलेटेड गोंधळ झालेला होता तर तो अवॉइड करण्यासाठी म्हणून मॉक ॲडमिशन फॉर्म भरण्याची प्रोसेस ही देखील होणार आहे, ही जी ऑलरेडी चालू होती. आता आज 14 तारखेपासून ह्याच्यामध्ये काय होणार आहे बघा. तर ह्यातलं सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करायचं आहे, तर HTTP इथं जी वरती तुम्हाला लिंक दिसत आहे 11thadmission.org.in या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमची ऑनलाईन नोंदणी करायची आहे की ज्यासाठी तुम्हाला तुमचं लॉग इन ID मिळवायचा आहे. आता लॉग इन ID कसा मिळवायचा आहे आणि पासवर्ड कसा तयार करायचा आहे, तर तिथं तुमची जी एक्झामशी रिलेटेड तुमची एक्झाम सीट नंबर, तुमचं नाव वगैरे ही जी बेसिक इन्फॉर्मेशन भरावी लागते तर ती तुम्हाला तिथे पहिल्यांदा फिल करायची आहे. तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड मिळवून तयार ठेवायचा आहे की जो एकदम गुप्त ठेवायचा आहे, तो कुठेही डिस्क्लोज करायचा नाही आहे. त्यानंतर दुसरा टप्पा आहे की जो मिळालेला लॉग इन ID व पासवर्ड आहे त्याचा यूज करून तुम्हाला प्रवेशासाठीचा अर्ज भरायचा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला शुल्क फॉर्म भरायचे आहे. म्हणजे प्रत्येक फॉर्मसाठीचं वेगवेगळं जे शुल्क आहे ते भरून तुमचं फॉर्म लॉक करून ठेवायचं आहे. हे 16 ऑगस्टपासून तुमची प्रोसेस चालू होणार आहे. आणि ह्यासाठी तुम्हाला माध्यमिक शाळा आणि मार्गदर्शन केंद्र, तर तुमच्या प्रत्येक एरियासाठीचं मार्गदर्शन केंद्र हे असतं, तर तिथे तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता. तर तिथले जे लोक असतील ते तुम्हाला त्याच्याशी रिलेटेड गायडन्स करतील. आणि मग तिसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की मार्गदर्शन केंद्र तुम्ही निवडलं, सगळं हे झालं, तिथं तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन घेतली, तुमचा दुसरा टप्पा कंप्लीट झाला. त्यानंतर ऑनलाईन जे सगळे व्हेरिफिकेशन होईल तुमचं, ती प्रोसेस जे तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स भरलेली आहेत ना तर त्याचं व्हेरिफिकेशन होईल. ती प्रक्रिया 17 ऑगस्टपासून चालू होणार आहे. ती कुठं होणार आहे, तर माध्यमिक तुमच्या ज्या शाळा आहेत आणि मार्गदर्शन केंद्र ह्या ठिकाणी होणार. आणि त्यानंतर तुमची पूर्ण ही माहिती तपासून टाकल्यानंतर आणि मग त्याच्या पुढचा जो भाग आहे तो तुम्हाला पुढे डिक्लेअर करणार आहेत. म्हणजे ह्या टप्प्यापर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तर फक्त तुमचं लॉग इन ID, पासवर्ड हा जनरेट करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे आणि तुमचा फॉर्म लॉक करून ठेवायचा आहे. म्हणजे नेक्स्ट टाईम एकदा व्हेरीफाय झाला, आता मी तुम्हाला दाखवणार आहे ह्या साईटवरती जाऊन पण तुम्हाला कशा पद्धतीनं पुढं प्रोसेस करायचं आहे हे पण आपण बघायचंच आहे. सो ह्या वेगवेगळ्या टप्पे आहेत. आणि मग प्रवेश प्रक्रिया कशी होणार, तुम्हाला त्यातले कॉलेजेसचे सिलेक्ट करायचे. म्हणजे मिनिमम तुम्ही 1 आणि मॅक्झिमम 10पर्यंत तुमचा प्रेफरन्स जो आहे की तुम्हाला कुठल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायला आवडेल हे तुम्ही तुमचा प्रेफरन्स लिस्टमध्ये सांगायचं आहे. मग हे सगळं व्हेरिफिकेशन होईल आणि मग पुढची जी प्रोसेस आहे तुमची ती तुम्हाला दुसरा टप्पा जो आहे तो कधी असणार आहे ते नंतर सांगण्यात येईल.
मॉक डेमो जर तुम्हाला द्यायचा असेल तर मॉक डेमोवरती क्लिक करून त्या साईटवरती जाऊन तुम्ही बघू शकता, म्हणजे काही चुका वगैरे होण्याचे चान्सेस हे कमी असतील. सो ही झाली तुमच्या फॉर्मशी रिलेटेड माहिती. आता आपण बघूयात ॲक्च्युअली ह्या साईटवरती जाऊन कशा पद्धतीनं तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. आता इथे मी जे मगाशी तुम्हाला साईट सांगितलेली होती दॅट इज 11thadmission.org.in ही साईट मी ओपन केली. ओपन केल्यानंतर तुम्हाला ह्या पद्धतीनं दिसेल. आता इथं तुम्हाला 2 ऑप्शन दिसतात, एक स्टुडंट रजिस्ट्रेशन आणि दुसरं लॉग इन. मग मी स्टुडंट रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणता स्कूल एरिया निवडलेला आहे, म्हणजे विदिन NMC एरिया आहे, म्हणजे नाशिकशी रिलेटेड असेल, म्हणजे हा जो एरिया आहे तुम्ही त्याच्या आधी तुमचा एरिया सिलेक्ट करायचा आहे की तुम्ही कुठल्या एरियामधून फॉर्म भरणार आहे. मी इथं नाशिक एरिया सिलेक्ट केलेला होता. मग त्या पद्धतीनं इथे मला ऑप्शन्स दिसत आहेत. मग त्यानंतर फ्रेशर आहात की रिपीटर आहात की आधी पास झालेला आहात, ही सगळी बेसिक इन्फॉर्मेशन. त्यानंतर 10वीला तुम्ही SSC बोर्ड थ्रू एक्झाम दिली आहे का, की CBSE थ्रू दिली आहे की ICSE वगैरे, ही सगळी इन्फॉर्मेशन भरायची आहे. त्यानंतर तुमची एक्झाम सीट नंबर, एक्झामिनेशनचा मंथ, इयर, ही सगळी इन्फॉर्मेशन फिल केल्यानंतर रजिस्टर असं जेव्हा तुम्ही म्हणाल, पासवर्ड तुम्हाला हा टाकायचा आहे. त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चन, ईमेल ID, मोबाईल नंबर, हे सगळी पूर्ण प्रॉपर इन्फॉर्मेशन फिल करा स्टुडंट्स. ह्याच्यात कुठेही चुका करू नका. आणि मग हे रजिस्टर म्हटलं की तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. तुम्हाला हा जो पासवर्ड आलेला असतो, आता हा पासवर्ड इथं जो मिळाला आहे तो, आणि तुम्हाला जो तुमचा जो लॉग इन ID वगैरे मिळालेला असेल, लॉग इन ID आणि पासवर्ड, तो मात्र तुम्हाला व्यवस्थित जपून ठेवायचा आहे दुसऱ्या टप्प्यासाठी. आता हे मी केलं, बॅक आले. आता मला नेक्स्ट टाईम जेव्हा मी ह्या साईटवरती येईन तेव्हा मी लॉग इनवरती म्हणेल. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला तिथे तुमचा बघा लॉग इन ID, पासवर्ड विचारला जाईल. ओके. आणि मग ह्याच्यापासून पुढे जाऊन रजिस्टर जर केलं नसेल तर परत रजिस्टर करा वगैरे हे सांगतील. मग पुढे तुमची फीज जी आहे ती पे करायची. ऑनलाईन पेमेंट मोड्स आहेत, त्यातून तुम्ही तुमची फीज पे करू शकता. आणि मग ह्या पद्धतीनं तुमचं एकदा ॲडमिशन, ते पहिल्यांदा सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत पुढच्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये काय करतील ते तुमचे डॉक्युमेंट्स सगळे भरावे लागतील तुम्हाला स्कॅन करून. आणि मग त्याचं व्हेरिफिकेशन होईल. आणि हे सगळं झाल्यानंतर मग दुसऱ्या टप्प्यामध्ये पुढची प्रोसेस कशी होईल ह्याचे डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला नंतरही देण्यात येणार आहे. ओके. सो स्टुडंट्स, तुम्हाला आता कळालं असेलच की तुम्हाला ही ॲडमिशन घ्यायचं असेल तर नेमके कोणती साईटवरती जायचं आहे, काय काय स्टेप्स फॉलो करायचे आहेत, डॉक्युमेंट्स कशा फिल करायचे आहेत. शक्यतो स्टुडंट्स ह्या जे तुम्ही इन्फॉर्मेशन भरत असता त्याच्यामध्ये शक्यतो चुका टाळा. प्रत्येक इन्फॉर्मेशन काटेकोरपणे, काळजीपूर्वक, व्यवस्थित फॉर्म फिल करा, सो दॅट तुम्हाला फ्युचरमध्ये काही अडचणी येणार नाहीत. ओके. सो कशी वाटली माहिती नक्की कळवा. जास्तीत जास्त स्टुडंट्सपर्यंत ही माहिती नक्की पोचवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.